नमस्कार मंडळी, लेट्स डू इट नवीन सुरुवात या YouTube चॅनल वरती मी मनीषा तळेगावकर तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे जी सगळ्यांची म्हणजे तुमची, माझी, माझ्या मुलांची सगळ्यांची आवडती रेसिपी आहे। ती आहे मिसळ पाव। ती आता आपण बनवणारच आहोत, पण ती अशी झणझणीत मिसळ पाव बनवणार आहोत की ती तुम्हालाही आवडेल, माझ्या मुलांना तर ती आवडते, पण ती तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल। तर आपण ती लगेच करायला घेऊया, चला। तर मिसळ पाव ही अशी रेसिपी आहे जी सगळ्यांना आवडते आणि आपण कधीही खाऊ शकतो, म्हणजे मनात आलं तरी कधीही, भूक असो किंवा नसो तरी ती अशी चटपटीत लागते ना। तर त्यासाठी आपण साहित्य आधी बघूया। तर सगळ्यात आधी आपलं फरसाणच जे आपल्याला मिसळसाठी लागतं। नंतर मी पाव किलो मटकी घेतलेली आहे, ती 2 शिट्या लावून कुकरमधनं उकळून घेतलेली आहे, चांगली शिजवून घेतलेली आहे। त्यासाठी वाटण बघूया आपण। हे आलं घेतलेलं आहे, नंतर हे काही पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसंच खोबरं घेतलं आहे आणि कढीपत्ता हा फोडणीसाठी घेतलेला आहे। 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मी, नंतर 4 मोठे कांदे घेतलेले आहेत, त्यातले 3 मी वापरणार आहे फोडणीसाठी आणि 1 नंतर वापरणार आहे आणि हा थोडासा चवीसाठी गूळ वापरणार आहे। 2 लिंबू घेतलेत अर्धे अर्धे, चवीपुरता मीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे। नंतर हा आहे आपला स्पेशल मिसळ मसाला, तो मी मोठे 2 चमचे घेतलेला आहे। नंतर हा आपला घरातला गरम मसाला, हा 1.5 चमचा घेतलेला आहे। नंतर अर्धा चमचा हळद आणि ही आहे काश्मीरी पावडर, ही कलरसाठी मी घेतलेली आहे, ही पण 1.5 चमचा घेतलेली आहे। नंतर 2 मोठे चमचे आपल्या घरातला जो मसाला असतो तो घेतलेला आहे आणि धणे पावडर 1.5 चमचे घेतलेले आहे। तर आता तुम्ही बघितलं की आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे, घरातलंच साहित्य, असं काही वेगळं काही नाही आहे। फक्त मिसळ मसाला हा बाहेरून विकत मिळतो, तो आणू शकता तुम्ही आणि तो टाकून बघा, खूप छान चव येते। तर आपण ती आता लगेच मिसळ करायला घेऊया। आता कढीपत्ता हा चांगला तडतडला आहे, तर यात आपण हा कांदा टाकून घेऊया। एवढा कांदा टाकलाय, थोडा कांदा आपण बाकी ठेवलाय नंतरसाठी। हा चांगला शिजूया। तर हा कांदा आपण चांगला लाल करून घेऊया आणि तो लाल करण्यासाठी नेहमीप्रमाणे थोडं मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून तो चांगला शिजायला देऊया। तर आपला कांदा शिजतोय ना, तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया। चला, तर यात हे खोबरं टाकायचं, नंतर ही थोडीशी कोथिंबीर, हे आलं आणि हे लसूण, हे आपण चांगलं वाटून घ्यायचं। हे बघा, हे असं आपलं बारीक वाटण वाटून घ्यायचं। आता आपला कांदा बघा मस्त लाल झालाय, यात आपण लगेच टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो पण चांगले शिजून देऊया। ते पण एकदम बारीक करायचे, नरम झाले पाहिजे। तर आपला हा टोमॅटो पण चांगला एकदम नरम झालेला आहे। तर आता आपले हे जे मसाले आहेत ना, ते आपण सगळे टाकून घेऊया पटापट। तर हा आपला घरातला लाल मसाला आणि धणे पावडर, नंतर गरम मसाला, हळद आणि काश्मीरी पावडर, नंतर हा मिसळ मसाला, सगळं व्यवस्थित लाल करून घेऊया। आता हा लाल झालेला आहे। आता हे जे आपण वाटण वाटलंय ते टाकून घ्यायचं आणि ते पण एकदम व्यवस्थित लाल करायचं आपल्याला। वाटण चांगलं शिजवून घ्यायचंय।
थोडंसं त्याला वरती असं तेल सुटलं पाहिजे इथपर्यंत शिजवायचं, म्हणजे ते चांगलं शिजून निघेल. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला चांगला शिजला आहे आणि त्याच्यावरती वरती असं तेल पण आलेलं आहे. तर आता आपण याच्यात भाजी टाकून घेऊया. चांगले मिक्स करूया आपण. मसाल्यामध्ये चांगली मिक्स केली आहे मी भाजी. आता यात ना आपण पाणी टाकून घेऊया, कारण की आपल्याला मिसळ ही पातळ असते. जितकं तुम्हाला पाणी हवं असेल, जितकी मिसळ पातळ हवी असेल किंवा घट्ट हवी असेल तितकं तुम्ही टाका. मी अजून थोडं पाणी टाकते. 1 बाटली टाकलंय मी पाणी. अजून थोडं पाणी टाकलं, अर्धी बाटली. बघा थोडी पातळच करायची ती, की मग फरसाण वगैरे टाकलं की मग ती फुगते अजून. यात हे मीठ टाकून घ्यायचं उरलेलं, आणि हा जो गूळ आहे थोडासा हा टाकून घ्यायचा त्यात. आणि हे जे आपले लिंबू आहेत, मी तुम्हाला मगाशी आधी सांगितलं होतं, हे यात पिळून घ्यायचे. दोन लिंबू मी पिळून घेते, अर्धे अर्धे आहेत, म्हणजे 1 लिंबू आहे. तुम्ही आता बघू शकता आपल्या मिसळला मस्त तरी आलेली आहे. अशीच तरी पाहिजे आपल्याला. हे आपण चांगलं आता 5 मिनिटं चांगलं शिजून द्यायचं, उकळ चांगली घ्यायची त्याची, आणि मग नंतर वाढून घेऊया. आता ही आपली मिसळ मस्त उकळली आहे, शिजली पण चांगली आहे. आता त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. म्हणजे आपली मिसळ रेडी. बघा कशी मस्त तरी सुटलेली आहे मिसळला. एकदम छान दिसते मिसळ. सगळ्यात आधी आपण यात थोडंसं फरसाण टाकणार आहे. त्याच्यानंतर थोडासा कांदा, आणि मग ही आपली केलेली मिसळ त्यावर टाकून घ्यायची आहे. आपली मिसळ रेडी आहे. तर ही झणझणीत मिसळ पाव रेसिपी रेडी झालेली आहे. आता मी दोघांना देणार आहे खायला आणि सांगणार आहे कशी झाली बघा. पण वास तर खूप छान येतोय आणि तुम्ही पण घरी ट्राय करून बघा. जरी माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला